welcome. You're watching Health Mantra. We are back with another qualified doctor from Manipal Hospitals. With his expert advice, we'll try and understand various treatments, precautions, preventions for neurosurgical disorders in elderly patients. Now, before we get into the details, let's first welcome Dr. Omkar Narayan Churi. Welcome, doctor, to the show. Dr. Omkar is a consultant in neurosurgery at Manipal Hospitals. So before we begin with anything, last week we celebrated International Day for Elderly Patients. So since we did, I thought maybe it would be a little more prudent to concentrate on elderly patients, especially the neurosurgical disorders which are quite often ignored. So doctor, when we say neurosurgical issues, which is the most common treatable or reversible brain condition in elderly population? First of all, thank you for having me. As you said, we have recently celebrated the WHO International Day for Elderlies. Routinely, when the topic of neurosurgery comes, first of all, neurosurgery म्हणजे मेंदूवर ऑपरेट करणं आणि न्यूरोसर्जन म्हणजे मेंदूवर ऑपरेट करणारा माणूस. When we talk of this, especially in elderlies, about the age of 65 or 70, most of the time अशी एक जनरल कल्पना असते सोसायटीमध्ये की मेंदूवर ऑपरेट करणं म्हणजे नाव दॅट पर्सन इज नॉट गोइंग टू बी द सेम वेन ही गोज इनसाइड द थिएटर अँड आउट अँड दॅट इज वाय आय वॉन्ट टू ॲक्च्युअली टॉक टुडे अबाउट अ सर्टन टॉपिक. बट बिफोर दॅट द मोस्ट कॉमन थिंग्स, फर्स्टली आय वॉन्ट टू मेन्शन की मेंदूत येणारे अधिकांश ट्युमर्स जे असतात, देर इज अ गुड नंबर विच आर नॉन कॅन्सरस. आणि असे ट्युमर्स कुठल्याही एजमध्ये ऑपरेट केले, पीपल ॲक्च्युली गेट बेटर. अँड वेन आय से गेट बेटर, जे काही त्यांचे सिम्पटम्स असतील, जे काही ज्या कारणासाठी ते आमच्याकडे आले असतील, ते पूर्णपणे बरे होतात. पण हे आमच्याकडे येऊन आमच्याशी बोलून आपल्याला काय प्रॉब्लेम आहे ते समजून घेणं. सो दिस इज द फर्स्ट थिंग. सेकंड डिसऑर्डर म्हणजे ज्यावेळी कुठल्या अशा पेशंट्सना छोटासा स्ट्रोक येऊन जातो. आता स्ट्रोक येतो म्हणजे बेसिकली हृदयाकडून मेंदूकडे जाणारी जी पाईपलाईन असते, रक्तवाहिन्या, त्याच्यात काही ब्लॉक असेल. पण हा जर स्ट्रोक मोठा नसेल आणि त्या पाईपलाईनमध्ये ब्लॉक असेल, देन मे बी वी कॅन ऑपरेट ऑन इट बिफोर अनदर स्ट्रोक कम्स अँड दॅट पेशंट बिकम्स एंटायरली नॉर्मल. द अदर कंडिशन विच इज इवन मोर कॉमनर दॅन दॅट इज वॉट वी कॉल ॲज NPH. आपल्या सर्वांच्या मेंदूमध्ये पाणी असतं. जसं रक्त असतं तसं रक्तापासून निर्माण होणारं नळासारखं क्लिअर दिसणारं पाणी. दॅट वॉटर ऑल्सो हॅज सम फंक्शन. जसं आपले वय वाढतं, काही लोकांमध्ये या पाण्याची मात्रा जास्त होते. अशावेळी आम्ही त्यांना शंट करतो. शंट म्हणजे बेसिकली एक वेगळी पाईपलाईन घालून देणं. जे काही पाणी वाढल्यामुळे ह्या पेशंट्सना सिम्पटम्स असतात, म्हणजे मेमरीचा प्रॉब्लेम असेल किंवा चालण्याचा प्रॉब्लेम असेल किंवा युरिन कंट्रोलचा प्रॉब्लेम असेल, आफ्टर शंट ऑल दिस प्रॉब्लेम्स get better. But even more commoner than that is what we call as chronic subdural hematoma. अशा केसेसमध्ये कवटीच्या आत पण मेंदूच्या बाहेर एक रक्ताची खपळी तयार होते. अँड वेन वी ऑपरेट ऑन दिस, पीपल ॲक्च्युली बिकम नॉर्मल आफ्टर सर्जरी इफ इट इज डन वेल. कुठल्याही सर्जरीमध्ये थोडेसे प्रॉब्लेम असतात, पण that is something that is happening in every single surgery that we undertake or even while crossing the road. But these are the 4 or 5 major conditions which are actually not only treatable but what we say reversible and curable. That is what the patient should know. Okay, so doctor, you mentioned chronic subdural hematoma, CSDH. What exactly is it? The chronic subdural hematoma, once we divide this term, hematoma म्हणजे basically एक रक्ताचं कलेक्शन असतं. क्रॉनिक म्हणजे हे लगेच होत नाही. हळूहळू एक समजा कुठल्या तरी पेशंटला जो 65 वर्षाच्या वर असेल, अचानक त्याला छोटासा कुठला तरी ॲक्सिडेंट झाला, म्हणजे रस्त्याने जाताना तर डोकं कुठेतरी आपटलं दरवाजाला. इफ दॅट हॅपन्स, त्यावेळी त्याला काहीच होत नाही. पण छोटीशी कुठली तरी रक्ताची एक छोटीशी पाईपलाईन, रक्तवाहिनी जी असते ती फुटते. अँड ओव्हर द पिरियड ऑफ 6 to 8 weeks, स्लोली there is a collection that forms. या कलेक्शनच्या शेजारी एक मेम्ब्रेन बनते आणि ती मेम्ब्रेन स्वतः अजून पाणी ॲब्झॉर्ब करत राहते. थोड्या वेळापर्यंत मेंदू म्हणतो मी ॲडजस्ट करतो, कारण का इट इज अ व्हेरी सॉफ्ट ऑर्गन ब्रेन.
एका पॉईंटनंतर तो म्हणतो की आता बस, नाव आय कॅनॉट टेक इट एनिमोर, अँड देन युअर सिम्पटम्स स्टार्ट कमिंग. सो दिस सिम्पटम्स कॅन बी, समजा आता ही खपळी मेंदूच्या लेफ्ट साईडला आहे, तर मग उजवी बाजू वीक होणं, किंवा जी माणसं उजव्या हाताने लिहितात त्यांचा डावा मेंदू ॲक्च्युली भाषा बोलणं आणि कळणं हे सगळं डावा मेंदू बघतो. तर अशा लोकांना बोलायला किंवा बोलणं कळायला त्रास होतो. काही लोकांना मेमरीचा त्रास होतो. काही लोकांना फिट्स येतात. बट दिस डज नॉट हॅपन ॲट द टाईम ऑफ इंजरी. आणि अशा छोट्या छोट्या इंजरीज ॲक्च्युली मिस पण होतात. अँड देन दे सडनली लँड अप आफ्टर अ पिरियड ऑफ 2 to 3 months with these symptoms, and then we come to know after scanning and everything that they have a chronic subdural. Okay. The important thing to know that it is not inside the brain as such. It is between the brain and the bone, and that is chronic subdural hematuria. Okay. And doctor, of course, you were mentioning about this before. So, of course, would you like to tell our viewers why exactly we are discussing this today? Why it's so important? So today I want to discuss it primarily because now I have been doing this for a few years, and I have trained in different places. पण गोव्यात प्रॅक्टिस सुरू केल्यापासून हे कळलं आहे की एकतर आपल्या गोव्याचं क्वालिटी ऑफ लाईफ प्लस लाईफ एक्सपेक्टन्सी इज वन ऑफ द बेस्ट. लिटरसी रेट इज गुड, सो पीपल आर अवेअर मोस्ट ऑफ द टाईम वॉट इज हॅपनिंग टू देम अँड दे टेक केअर. पण असं असल्यामुळे हा जो आजार असतो क्रॉनिक सबड्युरल, हा जनरली यंग लोकांमध्ये होत नाही. व्हायला सम पीपल विल हॅव इट बिकॉज ऑफ सर्टन रिझन्स, बट मोस्टली 65 वर्षाच्या वर जी माणसं असतात त्यांच्याचमध्ये हे होतं. आणि आता कसं झालं आहे की माणसं 80-90पर्यंत पण जगतात, आणि कुठल्या तरी हार्टच्या कारणामुळे किंवा कशामुळे त्यांना रक्त पातळ करणाऱ्या गोळ्या चालू असतात. ऑल्सो काही लोकांना डायलिसिस चालू असतं. आणि अशामुळे छोट्या छोट्या ह्याच्यात हे जे इंजरी झाली, तर मग क्रॉनिक सबड्युरल हिमॅटोमाचं प्रमाण ॲज सच ओनली इट इज अ व्हेरी कॉमन ऑकरन्स इन ऑर वन ऑफ द कॉमन थिंग्स इन न्यूरोसर्जरी. पण काही एरियाजमध्ये त्याचं प्रमाण जिथे आम्ही जनरली बघतो त्याहून थोडंसं जास्त आहे. अँड आय प्रॉबब्ली थिंक गोवा इज वन सच प्लेस, अँड दॅट इज वाय आय वॉन्टेड टू डिस्कस दिस टुडे, टू टेल अवर व्ह्युअर्स दॅट इट इज अ something that we can treat and make you completely better, and that's why I wanted to discuss that too. That's a great thing, doctor. So now, before we get into more details, what exactly would be the causes that can, lead to CSDH? जसं मी सुरुवातीला पण सांगितलं, when we discuss of causes, एक ट्रिवियल इंजरी ज्याला आम्ही म्हणतो की घरात चालता चालता डोकं आपटलं, किंवा काही लोकांमध्ये तर फक्त अशा ठिकाणी प्रवास केला जिथे रस्त्यात खूप खड्डे आहेत आणि डोकं खूप हलतं आहे, किंवा एक साधारण घसरून माणूस पडला पण त्यावेळी त्याला चक्कर आली नाही, बेशुद्ध पडला नाही, काही नाही. बट इवन दिस स्मॉल कॉजेस प्लस ॲडिशन टू दिस रक्त पातळ करणारी जी असतात किंवा जी हिमोडायलिसिसची माणसं असतात ज्यांना रक्त पातळ करणाऱ्या गोळ्या असतात, त्यांच्यात हे जास्त असं आम्हाला दिसतं. रुटीनली आम्ही ज्यावेळी प्रश्न विचारतो त्यावेळी ऑलमोस्ट 85 ते 90% माणसांना कुठली तरी हिस्ट्री असते की त्यांना काही आठवड्यांपूर्वी, आणि फॅमिली तसंच सांगतात की ही हॅड सम इश्यू अँड ही हॅड अ फॉल, आणि त्यावेळी आम्हाला काहीच वाटलं नाही. पण आता हळूहळू आम्हाला दिसतं आहे की एक साईड हे आहे ते आहे. रेअरली असं होतं ज्यावेळी आम्हाला कुठलाच कॉज माहीत नसतो, त्यावेळी कुठला तरी कॅन्सर वगैरे जर पसरला असेल ब्रेनमध्ये, त्यातसुद्धा थोडं ब्लिडिंग वगैरे असं दिसू शकतं. ज्यावेळी आम्हाला कुठलाही कॉज माहीत नसतो, म्हणजे कुठला पेशंट आला तो म्हणाला मी कुठल्याच रक्त पातळ करणाऱ्या गोळीवर नाही, किंवा मी पडलो नाही पण मला हे कलेक्शन आहे, तर अशावेळी आम्ही डेफिनेटली त्या रक्ताच्या खपळीचा एक तुकडा किंवा मेम्ब्रेन जी असते ती काढून बायोप्सीला पाठवतो, जस्ट टू रूल आउट that he does not have any other thing apart from that. Okay. So doctor, how can one diagnose CSDH? How would I know that maybe I have CSDH? म्हणजे कुठल्याही ब्रेन असो or any other pathology, the way we evaluate it starts with clinical examination. म्हणजे जसं मी तुम्हाला विचारलं की एक पेशंट आला तर सुरुवातीला जर त्याला कुठलीही सिम्पटम्स असतील पण त्याला ट्रॉमाची हिस्ट्री असेल, पडला आहे किंवा काही मार लागला आहे कधीतरी, तर दॅट फॉर्म्स अ बेसिस की आम्हाला पुढे काय तपास करायचा आहे. मोस्ट ऑफ द पेशंट जे येतात त्यांचे सिम्पटम्स थोडेसे ओव्हरलॅप होतात स्ट्रोकशी. म्हणजे त्यांना जसं स्ट्रोकमध्ये असतं एका साईडला विकनेस असते किंवा बोलायचा त्रास असतो किंवा फिट येतात, असंच या पेशंटमध्ये असतं. मोस्ट कॉमनली हे पेशंट्स CT स्कॅन
किंवा MRI यांचा आम्हाला करावा लागतो, डिपेंडिंग ऑन त्यांचे सिम्पटम्स किती लवकर येत आहेत किंवा किती स्लो आहेत. ज्या लोकांमध्ये आम्हाला ट्रॉमाची हिस्ट्री क्लिअरली मिळत नाही अशा लोकांमध्ये आम्ही CT स्कॅन करतो, पण त्याच्यात आम्ही कॉन्ट्रास्टसुद्धा देतो. CT स्कॅनमध्ये किंवा MRIमध्ये हे आम्हाला कळतं की कलेक्शन कुठल्या बाजूला आहे, ते किती मोठं आहे, त्याची साईज किती आहे. त्याचसोबत आम्हाला हे सुद्धा कळतं की हे रक्त साधारण CT आणि MRIमध्ये जे वेगवेगळं दिसतं, किती गाढ आहे किंवा किती पातळ झालं आहे, आणि त्याच्यावर पुढची काय आम्हाला ट्रीटमेंट करता येईल हे आपण CT किंवा MRIवर प्लॅनिंग करतो. And doctor, what is the treatment available for if one is diagnosed with CSTH? Is there a proper treatment available? There is. The good thing is, as I said, that this bleed is not inside the brain, so it is outside the brain. So whenever we are treating it, whichever way, we are not actually entering the brain. Unlike when we talk about, let's say, brain tumors, or we even talk about shunts, किंवा ब्रेनमध्ये ज्या ब्लिडिंग होतात, we actually have to go through a part of the brain. In this case, the whole collection is immediately under the bone. So the brain is further down. The most common thing that is advisable is, of course, surgery. Now here comes the main point. When we talk of surgery, there is a sudden fear which sets in the minds of people, and they should now know as such also, for most of the न्यूरोलॉजिकल प्रॉब्लेम्स वी हॅव गुड सर्जरीज. बाकीच्या ऑन्कोलॉजी असो, ऑर्थोपेडिक्स असो, किती नवीन नवीन टेक्निक्स आल्या आहेत, त्याच प्रकारे न्यूरोसर्जरी इज ऑल्सो डेव्हलपिंग. सो वेन आय स्टार्टेड, वॉट वी यूज टू हॅव, वी हॅव नाव व्हेरी सिग्निफिकंट डेव्हलपमेंट्स टू प्रिझर्व द लाईफ ऑफ पेशंट अँड टू मेक इट बेटर. इन दिस केस द मोस्ट कॉमन थिंग दॅट इज डन, हा जो क्लॉट असतो तो मोस्टली पाण्यासारखं होऊन जातो इन ऑल दिस 8-10 वीक्स दॅट हॅव पास्ट. अशा वेळी आम्हाला फक्त मोस्ट ऑफ द टाईम ब्रेनमध्ये छोटंसं होल करून वी हॅव टू ड्रेन दॅट वॉटर आउट. समटाईम्स आम्हाला थोडीशी मोठी क्रेनिओटॉमी, ज्याला आम्ही म्हणतो की हाडाचा एक छोटासा थोडा जास्त मोठा तुकडा काढावा लागतो, आणि मग इव्हेंच्युअली त्याला फिक्स कसं करणं, ऑल दिस आर टेक्निकल ॲस्पेक्ट्स. बट प्रायमरीली इट मीन्स दॅट वी हॅव टू अलाव दॅट वॉटर टू ड्रेन आउट. नाव, do we have to operate on all 100 of patients, 100% of patients? Ideally it is not so. कधीतरी कुठल्या तरी दुसऱ्या कारणामुळे पेशंटला थोडासा हेडेक असतो, त्यावेळी पेशंट येतात, त्यांचा स्कॅन होतो, आम्हाला काहीतरी कलेक्शन वगैरे दिसतं. जर पेशंटला इतर कुठलाच सिम्पटम नसेल किंवा दुसऱ्या कोणत्या कारणासाठी पेशंटचा स्कॅन झाला आहे आणि आम्हाला हे सापडलं आहे, फक्त तिथे पाणी दिसतं आहे म्हणून आम्ही ऑपरेट करायला जात नाही. काही वेळेला काही स्पेसिफिक तऱ्हेची औषधं असतात जी हे जे पाणी जमलं आहे थोडंफार, जर पेशंटला सिम्पटम्स नसतील तर औषधांनी काही टक्के लोकांमध्ये आपण ते कंट्रोल करू शकतो. बट इन मेजॉरिटी ऑफ द पेशंट्स आमच्याकडे प्रेझेंटच करतात काहीतरी सिम्पटम घेऊन. तर ही एक दुसरी गोष्ट जी आम्हाला सांगायची आहे की इनिशियली ज्यावेळी पहिले सिम्पटम्स सुरू होतात त्यावेळी आपण त्यांना कार्पेटखाली वी जस्ट ब्रश देम अंडर द कार्पेट. नो, इट इज ओके, मला थोडीशी चक्कर आली, मला थोडंसं बरं वाटत नाही, माझा हात थोडासा हे आहे. सो we just have to be careful in noticing these symptoms. True. And doctor, now coming to that, of course we have spoken about treatment, but precautions, is there anything that one can do to prevent CSTH altogether? All right. See, it is because it is very difficult to know that this has happened, then it becomes very difficult to prevent it. For example, accident झाला. Now, how do we prevent an accident? By wearing a seat belt or wearing a helmet. People don't do that, but still that is something what we call as prevention. Or for lung cancer, we talk about not to smoke. It's a clear-cut connection between smoking and lung cancer. In this kind of cases, ideally there is no specific connection between what you can specifically do to avoid it. But of course, one can be careful at home. जशी लहान मुलं असतात आणि आपण त्यांची काळजी घेतो, एक लहान 5 वर्षाचा मुलगा जर पडला तरी आई बाबा घेऊन येतात आमच्याकडे. अँड दिस इज माय पर्सनल एक्सपिरियन्स दॅट डू समथिंग और सी हिम और थोडं डोक्याला इथे हे लागलं आहे. पण जसं वय वाढतं आणि मोठी माणसं पण तशीच असतात, दे टेक एव्हरीथिंग फॉर ग्रँटेड. नाही, मला काहीच झालेलं नाही आहे, आणि इव्हेंच्युअली मोस्ट ऑफ द टाइम्स नथिंग ॲक्च्युअली हॅपन्स. बट इन दोस 10% or 15% of cases where something happens,
यू हॅव टू बी केअरफुल. जर तुम्हाला कुठले इमिजिएट सिम्पटम्स असे वाटले की एस्पेशली एनिवेज तुम्हाला जर चक्कर आली पडल्यावर किंवा तुम्हाला फिट आली किंवा तुमच्या कानातून नाकातून रक्त आहे किंवा तुम्हाला कुठला तरी ओपन घाव आहे, डेफिनेटली यू हॅव टू फॉलो विथ अ न्यूरोसर्जन ऑर ॲटलिस्ट इन अ हॉस्पिटल. इफ नॉट, काही स्पेसिफिक इंडिकेशन्स असतात की जर तुम्ही खरंच रक्त पातळ करणाऱ्या गोळी चालू आहे किंवा तुम्हाला हिमोडायलिसिस चालू आहे, अशा कंडिशनमध्ये तुम्हाला जास्त केअरफुल राहावं लागतं. देन ॲटलिस्ट फॉर द फर्स्ट 3 months आफ्टर द इंजरी यू हॅव टू फॉलो विथ अ न्यूरोसर्जन. जर 3 महिन्यापर्यंत काहीच झालं नाही, असं होत नाही की मी आज पडलो आणि एका वर्षानंतर मला क्लॉट होणार आहे. इट इज नॉट गोइंग टू हॅपन दॅट. इफ इट हॅज टू हॅपन, इट विल हॅपन विथिन द फर्स्ट 2 to 3 months. काही वेळेला पडल्यावर आम्हाला 2-3 दिवसांसाठी जर कुठलं रक्तपातळ करणारी गोळी चालू असेल तर ती थांबवावी लागते. पण हे सगळं डिसिजन ओनली अ न्यूरोसर्जन ऑर इन सम केसेस अ न्यूरोलॉजिस्ट कॅन टेक. वी कॅन ऑल्सो असेस दिस स्मॉलर सिम्पटम्स जे लोकांना कळत नाहीत. मायनर विकनेस हातात असते, ती पकडली जात नाही. पण अशा वेळी स्कॅन केला आणि कलेक्शन लहान असेल, देन मे बी विदाऊट सर्जरी ऑल्सो वी कॅन ट्राय टू मॅनेज अँड अवॉइड अननेसेसरी सर्जरी. But these are the things that patients as well as families as well as the doctors they meet, म्हणजे ही सगळे पेशंट्स असतात ते रेग्युलरली डॉक्टर्सकडे फॉलोअप करतच असतात. ब्लड प्रेशर असो, डायबिटीज असो. सो ऑल दिस डॉक्टर्स शुड ऑल्सो बी अवेअर दॅट दीज आर द थिंग्स दॅट दे हॅव टू बी दे हॅव टू कीप इन माइंड when such a patient comes to them. True. And doctor, also one more thing, what would be the difference between a chronic and an acute subdural hematoma? Okay, so as you have named it correctly, a chronic subdural hematoma, the name is chronic, basically means that anything that happens after 4 weeks or after somewhere between 3 to 6 weeks. Acute is something that happens on the spot. आता जनरली आम्ही ज्यावेळी ॲक्यूट सबड्युरल हिमॅटोमा पाहतो, इट इज इन रिलेशन टू अ बॅड रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंट. याच छोट्या छोट्या रक्तवाहिन्या ज्या मेंदूकडून हाडाकडे जातात त्या इमिजिएटली डॅमेज होतात. कुठल्याही ॲक्सिडेंटमध्ये आपला मेंदू जोरात हलतो, खूप रक्तवाहिन्या तुटतात, पटकन एक कलेक्शन बनतं. त्या कलेक्शनमुळे मेंदूवर लगेच प्रेशर येतं आणि जे प्रेशर लगेच येतं, ब्रेन कॅनॉट कम्पेन्सेट फॉर इट. सो वी हॅव टू ऑपरेट ॲज अन इमर्जन्सी. The brain does not give us a lot of time. That is why we always say that these golden hours are important. So for an acute pathology, we have to take a decision, if possible, in the middle of the night itself. In contrast to that, chronic subdural is chronic. म्हणजे त्याचं जे कलेक्शन असणार, जरी तुमचे सिम्पटम्स 2 दिवसापासून असले की तुम्हाला 2 दिवसापासूनच चालायला त्रास होतो आहे किंवा 2 दिवसातूनच बोलायला त्रास होतो आहे, तरी जर तुम्ही रात्री 12 वाजता आलात, इट इज नॉट necessary for me to operate at 12 o'clock. I can properly examine you, I can make you fit for surgery and then operate. The good thing about this surgery, again, when we talk of chronic subdural, is ज्या लोकांना हार्टचा प्रॉब्लेम असेल किंवा जे अनस्थेसियासाठी फिट नसतील, these patients can be operated under local anesthesia also, which is one of the conditions in neurosurgery which can be done under local anesthesia. Unlike most of the other surgeries or even acute subdurals where patient is already severely compromised, म्हणजे काही पेशंट्स तर अक्यूट सबड्युरलचे कोमामध्येच असतात, तर अशा वेळी ऑफकोर्स वी कॅनॉट ऑपरेट ऑन देम आफ्टर 2 days or we cannot operate them on local. बट ज्या कारणामुळे अक्यूट सबड्युरल होतो आणि ज्या कारणामुळे क्रॉनिक सबड्युरल होतो, बोथ दिस पॅथॉलॉजीज जरी त्यांचं नाव जवळपास सेम असलं, द वे दे आर फॉर्म्ड, द प्रोसेस इज एंटायरली डिफरंट. And doctor, one more thing, now when we say chronic subdural, as you said there's time, but how important is time in this? Is it a particular time frame wherein it has to be diagnosed and treated, or is it like too late for it? Too late in the sense, I have seen people who come to doctors when their symptoms are very mild, and this has actually happened to me many times. ते येतात, आम्ही स्कॅन करतो, आम्ही म्हणतो की आता यांना फक्त थोडेसे सिम्पटम्स आहेत, so let's operate on them and they will be okay. But there is, as I said, there is this fear for any kind of intervention on the brain. True. So then they will say, no, we will wait for some time. And then slowly, as it happens, as I said, after a span of time, the brain suddenly gives up. आणि ज्यावेळी असं होतं, तर मग कधी कधी हे पेशंट्स रात्री अपरात्री पण येतात विथ असं थोडंसं गुंगीत असतात किंवा थोडेसे ड्राउझी होऊन येतात
आणि अशावेळी मात्र मग आम्हाला डिसिजन घ्यावं लागतं डिपेंडिंग ऑन की ब्रेनमध्ये किती प्रेशर आहे, की तुम्हाला तेव्हाच करायचं आहे की नंतर करायचं आहे. पण इफ इट इज पिक्ड अप ऑन टाईम अँड इफ ॲज आय सेड इट्स ओनली अ स्मॉल कलेक्शन, if it is picked up then we can treat it with some medications, and in those rare cases it disappears also. If it doesn't disappear, then by planning and everything we can do it when the patient is stable. कारण का एकदा पेशंट जास्त ड्राउझी किंवा अनकॉन्शियस स्टेटमध्ये आमच्याकडे पोचले, आणि असेही पोचतात या कंडिशनमध्ये, ज्यावेळी आपल्याकडे आम्हाला माहीत असतं की पेशंट इमिजिएटली एका तासाभरात वर्सन होणार नाही, तरी लोक तोपर्यंत थांबतात आणि मग एका शेवटच्या क्षणाला आमच्याकडे येतात. आयडियली दॅट इज समथिंग दॅट शुड नॉट हॅपन, बट देन दॅट इज हाऊ इट इज. So doctor, if diagnosed in time, is it completely treatable? It is. See, the youngest patient I have personally operated for a chronic subdural was 45-year-old, in fact 47. And the eldest patient I have operated is exactly double of that. Yeah. So, the range, generally we don't get patients who are less than 65 anyway. But we have seen people who have come with lots of problems and stating that, we don't know whether his body will take all this and everything. But if operated properly, if operated on time, people generally go home walking. So it's a complete recovery. It is a complete recovery. When I say that, however, people should also realize that these problems, any problem in the body, can recur again. It is a way of growing old. Basically आम्ही हे जे पाणी काढतो, इट इज विथ अ पर्पज की मेंदू आणि हाड एकमेकांच्या जवळ पुन्हा आलं पाहिजे. म्हणजे तिथे जी जागा आहे, इथे रक्त जमलेलं आहे, दॅट शुड गेट ऑब्लिटरेटेड. इन सम पीपल इट डज नॉट गेट ऑब्लिटरेटेड इवन इफ वी ऑपरेट प्रॉपरली. इन सम पीपल इट डिसअपियर्स कम्प्लिटली, पण पुन्हा कुठली छोटीशी इंजरी झाली, इट कॅन कम बॅक. सम पीपल विल नीड टू बी ऑन ब्लड थिनर्स, म्हणजे ज्यांना इकोस्प्रिन वगैरे चालू आहे त्यांना आपण थांबवू शकत नाही, बिकॉज इट इज एसेन्शियल. और ज्यांना किडनीचा प्रॉब्लेम आहे, ज्यांना डायलिसिस चालू आहे, वी कॅनॉट स्टॉप डायलिसिस. अशा लोकांमध्ये हे पुन्हा रिकर होण्याचा रिस्क असतो. बट देन इफ इट कम्स अँड इफ इट इज सिम्प्टोमॅटिक, वी कॅन ऑपरेट अगेन. द गुड थिंग इज इन मेजॉरिटी ऑफ पीपल देर आर नो लॉंग टर्म प्रॉब्लेम्स. आणि एकदा आम्ही ऑपरेट केलं आणि पुढचे 3 ते 4 महिने पेशंट इज कम्प्लिटली एसिम्प्टोमॅटिक, म्हणजे पेशंटला कुठलेच सिम्टम्स नाहीत, तर तो एपिसोड तिथे संपतो. So it is not actually a chronic problem which I have to follow for 3 or 4 years. Unlike brain tumor, आम्ही पूर्ण ट्यूमर काढला तरी आम्हाला पेशंटला ॲटलिस्ट 5 yearsपर्यंत वी हॅव टू फॉलो. बट दॅट इज नॉट द केस विथ अ क्रॉनिक सबड्युरल हेमॅटोमा. अँड दॅट्स वाय इट इज वन ऑफ द थिंग्स विच is overall it is nice for the patients, for the families and for the doctors also, but it has to be picked up on time, and more people should be aware that there are certain entities even in neurosurgery which are actually treatable and to some extent curable. And doctor, say a patient is diagnosed with CSDH. Between the diagnosis and the operation, are there any precautions that maybe the patient can take? Something that will help, or it's just based on medication entirely? Precautions, we have to avoid any further injury. म्हणजे ऑपरेशन करो ऑपरेशन न करो, पण यावेळी आम्हाला असं काही सापडतं, ॲटलीस्ट फॉर द नेक्स्ट फ्यू वीक्स वी ॲडवाईज पीपल नॉट टू ट्रॅव्हल अ लॉट और टू अवॉइड bumpy राईड्स और इवन पायऱ्या चढणं, जिने चढणं उतरणं, ह्याच्यातसुद्धा थोडीशी केअर घेतली पाहिजे. प्लस रेग्युलर फॉलोअप. Most of the patients, and it's the overall problem of our system, that the follow-up to a certain doctor, एकदा आपल्याला बरं वाटू लागलं की आपण मग विसरून जातो की आपल्याला काही प्रॉब्लेम आहे. बट दॅट इज समथिंग दॅट ते डेफिनेटली हॅव टू कीप इन माइंड. सेकंडली, जोपर्यंत पेशंट ॲक्च्युली आमच्याकडे पोचतात इन मोस्ट ऑफ द केसेस, त्यांची सिम्टम्स इतके असतात दॅट वी ॲक्च्युली कॅनॉट सेंड देम होम अँड कॉल देम बॅक आफ्टर 2 weeks. सो इन आयडियल सिनेरिओ तुम्ही जो प्रश्न विचारला तो ॲप्रोप्रिएट आहे, पण सध्या जे होतं आहे की ॲक्च्युली पेशंट आमच्याकडे येतात, दे कम सो मच की दे कॅनॉट वॉक टू द बाथरूम ऑल्सो. सो वी हॅव टू टेक अ डिसिजन वेदर टू ऑपरेट इन द नेक्स्ट couple of days after planning or do it earlier than that. So that is the thing.
First of all, doctor, thank you so much. It was really great having you here. This is something that not many people are aware of, and I really hope that this will help our viewers today. I Thank hope you. so too. Thank you very much for Thank you having so me. much, and Thank it you. was really nice having you. Thank here. you. For any of you who wish to consult Dr. Omkar, he's available at Manipal hospitals from Mondays to Fridays. Also, for all those who ever have any elderly, whether it's your parent, whether it's your relative, make sure to look after them. Take care of these certain injuries, these certain faults. As doctor mentioned, early diagnosis. That's the best that you can help them with. Until then, thank you.